कोपरगाव शहरातील नगरपालिकेची थकित करबाकी न भरणाऱ्या थकित बाकीदारांची नगरपालिकेकडून चौकाचौकात त्यांच्या नावाची बॅनरबाजी करण्यात आल्याने शहरात एकच खळबळ उडाली असून याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र संताप व्यक्त करण्यात आला असून राष्ट्रवादीने याबाबत आक्रमक भूमिका घेत नगरपालिकेकडून लावण्यात आलेल्या बॅनरला राष्ट्रवादीच्या वतीने काळे फासण्यात येऊन नगरपालिकेचा निषेध करण्यात आला आहे. थकित कर वसुली होणे गरजेचे असले तरी असे थकित कर बाकीदारांचे नावे जग जाहीर करत त्यांच्या इज्जतीचे लखतरे गावाच्या वेशीवर टांगणे बरोबर नसल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुनील गंगुले यांनी व्यक्त केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी नगरसेवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव शहरातील थकित कर व ज्या लोकांचे बाकी आहे त्यांचा हा जो बोर्ड लावला, प्रथमतः मी तुमच्या माध्यमातून कोपरगाव शहरातील नागरिकांना विनंती करतो की कोपरगाव शहरातील जो काही आपला टॅक्स आहे तो सगळ्यांनी टॅक्स हा रेग्युलर भरलाच पाहिजे. आणि जर टॅक्स नाही भरला तर नगरपालिका चालू शकत नाही. परंतु मला नगरपालिकेने जी काही पद्धत अवलंबली आहे की त्या त्या माणसाचं नाव लिहायचं आणि त्या माणसाकडून वसुली करायची, हा जो त्याची म्हणजे त्याची इज्जत काढायचा हा जो प्रश्न केलेला आहे त्याचा आम्ही कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निषेध व्यक्त करतो. वास्तविक पाहता वसुली करण्याचे भरपूर प्रकार असतात. तुम्ही त्या लोकांकडे गेलं पाहिजे, त्यांना कन्व्हिन्स केलं पाहिजे. त्यांच्याकडे समजा लाख रुपये पट्टे असेल तर त्यांच्याकडून हप्ते पाडून घेतले पाहिजे, त्या पद्धतीत पैसे भरून घेतले पाहिजे. कर हा भरलाच पाहिजे. कराला कर भरायला आमचा विरोध नाही, परंतु ही जी काही पद्धत अवलंबली आहे या पद्धतीचा आम्ही निषेध करतो. आणि नगर कोपरगाव नगरपालिकेला विनंती करतो का तुम्ही अशा पद्धतीने त्या त्या भागातील त्या कोपरगाव शहरातील नागरिकांचे असे नाव भर चौकामध्ये लावून त्यांची इज्जत घेऊ नका. वास्तविक पाहता दोन वर्षापूर्वी कोरोनामधून कुठंतरी सावरलेला असताना दोन वर्षामध्ये त्या कोरोनाच्या काळामध्ये बरेचसे लोक कर्जबाजारी झाले होते आणि त्याच्यातून कुठं आत्ताशी कुठंतरी लोक बाहेर पडत आहे. आणि त्यांच्याकडून तुम्ही कर भरून घ्या. तुम्हाला वारंवार हेच सांगतोय का जी पद्धत अवलंबली ही पद्धत चुकीची आहे, आम्ही त्याचा निषेध करतो. तुम्ही लोकांकडे जा, लोकांना कन्व्हिन्स करा. त्यांच्याकडे पूर्ण पैसे नसेल तर त्यांना व्यवस्थित हप्ते पाडून द्या, त्यांच्याकडून पैसे भरून घ्या. पण ही पद्धत ही योग्य नाही, या पद्धतीचा आम्ही निषेध करतो.